हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे कीर्ती फूड्स मोमेंट या चॅनलवर. आज आपण इथे बनवणार आहोत नान. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नान मी इथे स्टेप बाय स्टेप रेसिपी मेन्शन केलेली आहे, तुम्ही ती बघू शकता. अशी ही नानची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू ऑल अँड बाय बाय. चला तर मग रेसिपी बघायला घ्या.